ಕಡೆಯಾಗಿ गाडीला नाही असो असो ना नाही करू असो गाडी आडव भिड रोयला ए पोळी असो याड असो पळे असो रे तवना ए बोला भीमा याड असो सरपंच कडे फटा आम्ही काढतो और लोग वाला स्कूल इतना बंद पड़ kita kalau serpangnya udah हाँ पहुंची अच्छे से सर ताली मारो